आवाज येत नाही रे, काय खडबड येतो आवाज हो. जरा बोलू नको, तुझा आवाज आणि माझा आवाज तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोडे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही कुठे चाललो कुठे चाललो तुळशीला. हां, तर मित्रांनो आज आम्ही तुळशीला जातोय. तर तिथे म्हणजे जसं आमच्या इकडे कुत्रबडीवर पोहण्यासारखी जागा आहे ना, म्हणजे कडा तशाच प्रकारे म्हणजे आहे. तर ते बघण्यासाठी जातोय, म्हणजे आम्ही अजूनपर्यंत बघितलं ना आमच्या आवडल्या तरी पण. तर मग मित्रांनो तोच बघण्यासाठी जातोय आम्ही. तर राहून दे. तर मित्रांनो बाकी म्हणजे एसटीवर जाणार होतो 11च्या. तर बाकीची पोरं म्हणजे आता किती जण होतं, 1 2 3 4 5 6 जण. आणि दोघे म्हणजे यायचं मूड नव्हतं, व्हिडिओ करणार नव्हतं, तरी पण आता करावी लागणारच आहे, कारण का दुसरा कोण बोलू शकत नाही माझ्याशिवाय. तर मित्रांनो दोघे जण ते म्हणजे निकडीला गेलेले. तर ते पाठीकडून येणार, बाकीचे कोण मुंबईला गेली पोरं. आणि हे दिप्याने आयुष येणार आहे पाठीकडून. आणि बाकी कोण येणार आहे, संकेत पण आज आला नाही, तो खेकड्यानं गेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा न स्क्रीन करता. आता आम्ही डमडममध्ये आहोत. आमच्या गावातच काहीतरी सामान घेऊन आलं डमडम. तर आम्ही थांबवली तर त्याला थांबवली आणि त्याच्यातच आलो आम्ही, कारण काही इथे पैसे द्यायला लागतील. तिकीट वाचलं मी जाऊ ते दोघं येतील गाडीमध्ये. मित्रांनो आमच्या इकडचा मेगा हायवे आहे, मेगा हायवे. मित्रांनो आमच्या इकडचा रस्ता बघा. तर हा आहे गोसाल फाटा. इकडे गोसालला जाण्याचा रस्ता आहे ना. इकडे मंडणगड, पाचरल मंडणगड त्या साईडला. तर आपल्याला या साईडून जायचं आता. मित्रांनो पाचरण गाव आलेला आहे. पाचरण आवाज पण येत नाही मला वाटतं. ऍडजस्टमेंट करून घ्या आता आवाजाचं. एसटी थांबा पाचरल. होती बघा का वाटून एक गाडी आली. अरे आपला चालू झाला. जाऊ दे त्याला, पुढे जाऊन दे. तर मित्र बघा इथे दुकान आहे. दाखव तरी कुठे आहे त्याला दुकान. दुकान दाखवता मी पण ब्लॉगिंग करतोय. दिसतोय ना. तर आता निघालोय पाचरल गावातून. हा मित्रांनो एसटी मधून आलो असतं ना तर भरपूर गर्दी भेटली असती, कारण का भरपूर गर्दी असते आता या मे महिन्याच्या एंडिंगच्या सीझनला पण. कारण का भरपूर लोक मुंबईला जात असतात, त्याच्यामध्ये गर्दी असते गाडीला. त्याच्यामुळे ह्याच्यातच आलो आम्ही. बोलू नको. तर मित्रांनो आता आलेला आहे बघा पाचरल फाटा. आवाज जरा कमी कर यार तुझ्या आवाजामध्ये. बघा हा इकडे जातो देवारी साईडला रस्ता, देवारी वेशवी हरेश्वर त्या साईडला, आणि हा इकडे मंडणगड. तर बघा ह्या साईडचा रस्ता बघा अशा प्रकारे रस्ता म्हणजे तिकडे त्या साईडला करणार आमच्या इकडे. तर त्याच्यासाठी तो रस्ता म्हणजे केलेला आहे पूर्ण बाजूच्या साईडला रुंदीकरण केलेलं आहे. तर आता पुढे आंबवणे, तुळशी, पाले हे 3 गाव लागतील. त्यानंतर मग मंडणगड. तर आम्हाला तुळशीला जायचं आहे.
गावात जातं नाही वरचा रस्ता. तर पालेगाव पालेकोण आणि तिकडे खाली पालेगाव. पालेगाव खालची आहे तिकडे खाली ना. तर बघा इकडे खाली गेला ना रस्ता तो आंबवणी जातो दगडी तुळशी आंबवणी. आणि इकडे पालेगाव कोण मला पण नाही माहिती. हा इथं आहे तो कोंड आहे का इकडे आहे तो कोंड आहे आपण कोंडच बोलतो त्याला. काय माहित मग मला पण एवढं माहित नाही. पालेगाव एवढा पाले आहे एवढ्या गाव म्हणजे इकडे पाले लागला आणि तिकडे पुढे तुळशी. हे प्रत्येक धरणा उतरूया ना. तर मित्रांनो आता आमचं ठिकाण आलेलं आहे उतरण्याचं म्हणजे स्टॉप आमचा. आणि प्रत्येकाला प्रॉपर माहिती आहे कुठे जायचं आहे ते आम्हाला माहिती नाही. तर हा बघा तात्या साईड दे साईड. हा शाबाश. खडीवाला ए काका फोनवर बोलू नका. खडी आहे खडी. गाडी चालवताना फोनवर बोलता. तर मित्रांनो आलेला आहे तुळशी धरण. हो का इथे इथून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे पण आम्ही तुळशी धरणात तिथे. तर मित्रांनो बघा हा आहे ना तो इथे तुळशी धरण आहे. हे आपल्या जायचं कुठून आहे. हां तर आम्हाला इकडून जायचं आहे ना. हे पहिले इथे जाऊया का बघायला आतमध्ये तुळशी धरण. मला भीती वाटतंय बाबा. हे बघा म्हैस. त्याला बघा हा तुळशी धरण आहे. बघा इकडून आलो आम्ही आणि इकडे मंडणगडला जाण्याचा रस्ता आहे. आणि हा बघा इथून पण जातो मंडणगड. हा गावातून जातो तुळशीच्या. असं तिकडे वर बाहेर पडतो मंडणगड किल्ल्याच्या तिथे म्हणजे खालच्या साईडला. आणि ह्या रस्त्यालाच मिळतो तो रस्ता. तर मित्रांनो आपल्याला म्हणजे पहिला इथं जाऊया बघूया. हे तुळशी धरण बघायचं ना मध्ये. हा ते ना फोन कर ना. जबरदस्त. तर मित्रांनो आता आम्ही खाली आलोय तुळशी धरणाच्या तिथे आतमध्ये म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी आलो इथे तुळशी धरण. कारण का म्हणजे एकाच ह्याच्यात एकाच व्हिडिओमध्ये दोन आम्ही कॅचअप करू म्हणजे मला दाखवू. जो धबधबा आहे म्हणजे ना पावसाळ्यात तर सगळ्यात चांगला दिसतो पण उन्हाळ्याचा आता हाव गावी तो जाऊन यायचा म्हटलं. बोला ते पण दाखवू आणि हे पण दाखवू. दगड मारून बघतोय किती लागतात ते. आम्ही इकडे जायचो ना गाडी पुण्यासाठी दगडी मारून बघायचो. कुणाची लागतात ते किती टप्पा पडते. ए किती जण आहो. 10 जण ना आता. मग 5च द्यायला पाहिजे होतं. तर मित्रांनो आता आम्ही निघालो तुळशी धरणाच्या तिथून बाहेर. आता गाडीची तिकीट दोघे जण आमचे आलेले आहेत मेंबर. अरे भाई तो आज तोंड दाखवणार नाही. काय झालं काय माहिती नाही. नेक्स्ट हे इकडे. तर मित्रांनो आता आम्ही आलोय तुळशी गावामध्ये. हे कुठून जायचं आपल्याला त्या साईडून ना. जरा मंदिर दाखवू. एक मंदिर आहे कुठलं आहे काय माहिती. कसलं आहे रे
तू वाच ना, मला या चष्म्यातून दिसत नाही. मरियाई मंदिर तुळशी जागृत देवस्थान. प्रत्येक जायचं कुठून आहे? बघा आम्ही प्रत्येकच्या भरोश्यावर आलोय, मग त्याला पुढे पुढे बोलतोय. जर यांचं गाव दाखवू दे. मित्रांनो हा बघा, हा जो इकडून रस्ता आला ना, तो मगाशी आम्ही ज्या फाट्या उतरलो तो इथून वरती जातो. मंडणगड म्हणजे त्या रस्त्याला मिळतो. वरती गेला ना रस्ता, त्या रस्त्याला. तर आता दुकानात बघूया इथे काय काय घेतात ते. काय माझ्याकडे जोर दुकानवाला आहे हा का? साधा नाही. एक फेविक्विक घे, आपला स्टँड तुटलाय म्हणून बोलतो. फेविक्विक घे. हे माझा वाचा आहे, काय बोलायचं नाही माझ्या बच्चाला. तर मित्रांनो आता इकडून आलो आणि बघा हे पाणी पियाला म्हणजे ताण लागली आहे ना, तेव्हा पाणी मागितलं त्या काकींकडून. हा बा, हा आयुष लागतो व्हिडिओ बघा, मला दाखव नको आज व्हिडिओमध्ये. ए कुठे जायचा रस्ता आहे प्रतीक? इकडून. हां इकडून जायचा रस्ता आहे. हे गाव संपलं इकडे. ए प्रतीक, ह्याच्या पुढे गाव नाही काय? त्याच्या पुढे गाव नाही, तर डायरेक्ट त्यांचं स्मशान आहे. स्मशान. हां पायथंडी आहे तिथं जायला. पायथंड्या म्हणजे पायऱ्या. पूर्ण डायरेक्ट समजलं. पायथ्याशी. तर बघा आपल्या स्टँडला रिपेअरिंग करतोय. ही टाय आणली पाहिजे होती पण टाय नाही आहे, त्याच्यामुळे हे करायला लागले वायर. बघा मित्रांनो आमच्या गावासारखेच म्हणजे सोंडे आहे तिकडे पण. आणि आजची व्हिडिओ म्हणजे कॅमेरा नसल्यामुळे जरा क्लिअरिटी मध्ये फरक जाणवेल तुम्हाला, कारण का कॅमेरा मी मुंबईला देऊन टाकला दादाबरोबर. तर मित्रांनो आता ना आपण आधी पहिले बॉक्सचं मैदान येतो. बॉक्स माझा पाय दुखतोय त्याच्यामुळे मी जरा आस्ती चालतोय. कुठून जायचं आहे आपल्याला? हा तुम्हाला ऊन लागला, काळे पडणार ना तुम्ही. मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. केले तर मित्रांनो म्हणजे आता कुठे आलो तर सांगतो तुम्हाला. तर माणसाचा जेव्हा शेवट होतं ना म्हणजे आपल्या आयुष्यातील, म्हणजे आपण असेल ना काय बोलतात ते, त्याला मला हसायला तर सांगताना की म्हणजे आपलं प्राणज्योत मावलते तेव्हा लास्ट मोमेंट असते म्हणजे आपली स्मशानभूमीमध्ये. तर तिथे झालं म्हणजे त्यांच्या गावाची स्मशानभूमी बघा. सांगायला लाज नाही वाटत पण जरा वेगळंच वाटतं सांगायला, कारण का पण आता दिसली म्हणून तुम्हाला दाखवतोय. कारण काय इकडून रस्त्याला जातात दिसते, मी मला दाखवू दे तुम्हाला व्हिडिओमध्ये. काय चुकलं असेल तर सॉरी, कारण काय दाखवल्याबद्दल काय तुम्हाला वाटलं असेल तर. इथे पाणी पण आहे. मित्रांनो बघा मे महिना आला तरी पण अजून पाणी चालू आहे तर बऱ्यापैकी. तर काय काय गावांमध्ये पाणी नसतो, पूर्ण आटलेलं असतं. आमच्या इकडे बघितलं असेल तुम्ही कवलाडीकडे पाणी नाही आहे. इकडे वरती पण पाणी चालू होता. तर मित्रांनो ज्या ठिकाणी म्हणजे आम्ही पोहायला आलो आहे यायचं होतं मला, त्या ठिकाणी आम्ही पोचलो त्या ठिकाणी म्हणजे. तर मित्रांनो पाठीकडे पाऊस धबधबा पण पावसाळ्यात एकदम चांगल्या प्रकारे दिसतो का निसर्ग, म्हणजे हिरवगार नटलेला असतो का म्हणजे ज्याने. तर त्याच्यामुळे तो चांगला दिसतो. पण आत्ता मे महिना आहे त्याच्यामुळे जरा पाणी पण कमी आहे, तरी पण एन्जॉयमेंट मला या व्हिडिओमध्ये आमची बघायला भेटेल. आणि तुम्ही पण नक्कीच भेट द्या जर जवळच्या गावातले असाल कुठे तर नक्कीच भेट द्या. आता आम्ही पूर्ण प्रॉपर गेलेलो नाही खाली, आणि ह्या साईडून दाखवण्यासाठी मी इकडून आलो आहे आणि पोरं गेले ह्या साईडून. तर मित्रांनो नक्कीच भेट द्या तुम्ही पण. तर आता पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा.
कशाला जा मजा आहे. नाही जायचा करता म्हणे आलो मस्त आहे. आता कसं आहे मित्रांनो या क्रियाला तर मित्रांनो नक्कीच भेट द्या धबधब्याला तुम्ही पण. तर अजून आम्ही पाण्यात उतरलो नाही. तर आता जस्ट पोचल्यामुळे अजून पाण्यात उतरलो नाही. तर मित्रांनो जबरदस्त एकदम आहे. तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आमच्या इकडे जसं आहे ना कुत्तरवडीला त्या तशाच प्रकारे इथे पण आहे बघा. खालून खबी आहे त्या म्हणजे गुमेसारखे आहे बघा. त्याच्यामध्ये वाघळे राहतात आमच्या इकडे. आणि ते पण वाघळे राहू शकतात. अशा ठिकाणी वाघळे म्हणजे त्यांची घरटी करतात मातीची. तुम्ही बघितले असाल. केला. तर मित्रांनो आणि मी पण जाते. कोण येणार नाही येणार तू नाही काय होणार नाही. पाहायला लागलं बॅग लागले चष्मा तू जरा काढ. या दिगू इकडे कमी येतो.
भाचा भाचा ए पवत जा ए पवत जा ए पवत जा ए पवत ए दिगुला ने